Hello students, today we are going to learn some important terms. Some that terms are related to respiration. The first one is the first term, that is the tidal volume. Tidal volume. What is mean by tidal volume? The first term is it is the volume of air. It is a volume of air inspired or expired during normal breathing. It is the volume of air inspired or expired during normal breathing is called as tidal volume, and this tidal volume should be near about 500 ml, and it is 500 ml. Now tidal volume means it is the volume of air inspired or expired during normal breathing. म्हणजेच नॉर्मल ब्रिदिंगच्या वेळेला जेवढी एअर आपण काय आत घेतो मीन्स विथ द प्रोसेस ऑफ इन्स्पिरेशन, आणि जेवढी एअर बाहेर सोडतो ड्युरिंग एक्सपिरेशन. ठीक आहे, म्हणजेच काय की जेव्हा नॉर्मल ब्रिदिंग होतं, नॉर्मल ब्रिदिंग म्हणजेच काय, मी एअर आत घेतली, एअर बाहेर सोडली, हे झालं नॉर्मल ब्रिदिंग. नॉर्मल ब्रिदिंगच्या वेळेला जेवढं एअर आत घेतली जाते आणि जेवढी एअर बाहेर सोडली जाते, ठीक आहे, त्या पर्टिक्युलर एअरला, व्हॉल्यूम ऑफ एअरला काय म्हणायचं, टायडल व्हॉल्यूम म्हणायचं. ठीक आहे, आणि ते टायडल व्हॉल्यूम, नॉर्मल टायडल व्हॉल्यूम जे आहे ते काय 500 ml आहे. किती आहे 500. म्हणजेच काय की आपण नॉर्मली 500 ml इन्स्पायर करतो आणि 500 ml काय करतो, एक्सपायर करतो. ठीक. हां, तर ही डेफिनेशन तुम्हाला समजली असेल की टायडल व्हॉल्यूम मीन्स इट इज द व्हॉल्यूम ऑफ एअर इन्स्पायर्ड ऑर एक्सपायर्ड, म्हणजेच काय इन्स्पिरेशन आणि एक्सपिरेशन नॉर्मल ब्रिदिंग. ठीक आहे, ड्युरिंग नॉर्मल ब्रिदिंग आपण हवा आत घेणे आणि हवा बाहेर सोडणे, या पर्टिक्युलर व्हॉल्यूमला मीन्स व्हॉल्यूम ऑफ एअरला म्हणायचं टायडल व्हॉल्यूम. ठीक आहे. सेकंड टर्म इज द इन्स्पिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. सेकंड इज इन्स्पिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. ज्याला म्हणायचं इन्स्पिरेटरी रिझर्व व्हॉल्यूमला म्हणायचं IRV. तर इन्स्पिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम म्हणजे काय की समजा आपण जास्तीत जास्त एअर आत घेतली, बरोबर आहे, म्हणजे नॉर्मल ब्रिदिंगमध्ये आपण जेवढी एअर घेतो, नॉर्मल ब्रिदिंगमध्ये व्हॉल्यूम किती आहे 500 ml. ठीक आहे, आणि समजा आपण काय जेव्हा इन्स्पिरेशन फोर्स्ड ब्रिदिंगनी काय इन्स्पिरेशन केलं, इन्स्पिरेशन म्हणजेच काय हवा आत घेतली, ओके, दॅट इज द फोर्स्ड इन्स्पिरेशन म्हणायचं, बरोबर आहे. तर समजा म्हणजेच काय की नॉर्मल ब्रिदिंगच्या वेळेला काय 500 ml काय व्हॉल्यूम असतं. ठीक आहे, पण 500 ml पेक्षा समजा फोर्स्ड इन्स्पिरेशन जर केलं, फोर्स्ड ब्रिदिंग जर केलं, तर काय त्याच्यापेक्षा जास्त व्हॉल्यूम ऑफ एअर जे आहे ते काय होईल, लंग्समध्ये एंटर होईल. ठीक आहे, तर इन्स्पिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम म्हणजे काय की हा व्हॉल्यूम हा टायडल व्हॉल्यूमपेक्षा काय असतो, जास्त असतो. तर याची डेफिनेशन काय होईल, द मॅक्झिमम व्हॉल्यूम ऑफ एअर, द मॅक्झिमम volume of air, the maximum volume of air or extra volume of air, or extra volume of air is inspired during forced breathing. In addition to tidal volume.
is called as inspiratory reservoir volume. Inspiratory reservoir volume means what? That is the maximum volume of air or extra volume of air is inspired during the forced breathing in addition to tidal volume, and its value is near about 2000 to 3000 ml. 2000 to 3000 ml. Okay, that is the इन्स्पिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. आता इन्स्पिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम म्हणजेच काय की ॲक्च्युली की हे फोर्स्ड इन्स्पिरेशन आहे. फोर्स्ड इन्स्पिरेशन म्हणजे नॉर्मलमध्ये 500 ml एअर आत जाते. ठीक आहे, 500 ml म्हणजेच काय टायडल व्हॉल्यूम झालं. ठीक आहे, पण आपण काय करतो की समजा एअर फोर्सिबली आत घेतलं म्हणजे जेवढा आपण इन्स्पायर करू शकतो, जेवढा श्वास घेऊ शकतो, बरोबर आहे. म्हणजेच काय की एक्स्ट्रा व्हॉल्यूम ऑफ एअर आत गेलेली आहे लंग्समध्ये. ठीक आहे, तर ती एक्स्ट्रा व्हॉल्यूम ऑफ म्हणजेच काय की मॅक्झिमम व्हॉल्यूम ऑफ एअर ऑर एक्स्ट्रा व्हॉल्यूम ऑफ एअर दॅट इज इन्स्पायर्ड. म्हणजेच आपण आत फोर्स्ड इन्स्पिरेशन ज्याला म्हणायचं, ज्याला फोर्स्ड ब्रिदिंग म्हणायचं, ड्युरिंग फोर्स्ड ब्रिदिंग दॅट एक्स्ट्रा व्हॉल्यूम ऑफ एअर इज कॉल्ड ॲज इन्स्पिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. बरोबर आहे. तर आता बघा, जसं नॉर्मल रेस्पिरेशन किंवा नॉर्मल ब्रिदिंग जे आहे त्याच्यामध्ये टायडल व्हॉल्यूम 500 ml आहे. पण समजा आपण काय एअर फोर्सिबली आत जर घेतलं म्हणजेच काय खूप जोराने फोर्सनी एक्स्ट्रा व्हॉल्यूम ऑफ एअर जर घेतलं आपण, ठीक आहे, तर त्या एक्स्ट्रा व्हॉल्यूम ऑफ एअरलाच काय म्हणायचं, दॅट इज इन्स्पिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. ठीक आहे, आणि हे टायडल व्हॉल्यूमपेक्षा जास्त असेल. ठीक आहे, द मॅक्झिमम व्हॉल्यूम ऑफ एअर or extra volume of air is inspired during the forced breathing in addition to tidal volume, that is its value is near about normal value is 2000 to 3000 ml. 10 is missing. ठीक आहे, 2000 to 3000 ml. ठीक आहे, तर हे झालं इन्स्पिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. तिसरी टर्म जी आहे त्याला म्हणायचं एक्सपिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. दॅट इज दी एक्सपिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. आता बघा, इन्स्पिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम झालं आणि मग त्याला म्हणायचं एक्सपिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम. नेक्स्ट डेफिनेशन, नेक्स्ट टर्म. आता बघा, याच्यामध्ये आपण याच्यामध्ये इन्स्पिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम म्हणजेच काय की आपण काय केलं की फोर्सिबली काय केलं की इन्स्पायर्ड केलं. बरोबर आहे. म्हणजे जेवढी ताकद असेल तेवढी, जेवढी हवा घेण्याची क्षमता असेल आत, तेवढी आपण आत घेतली. ठीक आहे. आता काय होतं की एक्सपिरेटरी रिझर्व व्हॉल्यूममध्ये काय करायचं आहे, द मॅक्झिमम व्हॉल्यूम ऑफ एअर. नाऊ सी डेफिनेशन, द मॅक्झिमम व्हॉल्यूम ऑफ एअर, मॅक्झिमम व्हॉल्यूम ऑफ एअर that is expired during forced breathing, after normal expiration is called as expiratory reservoir volume. आता बघा, the maximum volume of air that is expired during the forced breathing after normal expiration. ठीक आहे. आता बघा, इन्स्पिरेशन म्हणजे नॉर्मल इन्स्पिरेशन आणि नॉर्मल एक्सपिरेशन. आता बघा याच्यामध्ये की नॉर्मल एक्सपिरेशन झाल्यानंतर फोर्स्ड इन्स्पिरेशन आणि मग नंतर काय फोर्स्ड एक्सपिरेशन म्हणजेच काय लंग्समधली हवा काय केली जाते, बाहेर सोडली जाते. ठीक आहे. तर मॅक्झिमम व्हॉल्यूम ऑफ एअर दॅट इज एक्सपायर्ड. ओके, मॅक्झिमम व्हॉल्यूम ऑफ व्हॉल्यूम ऑफ एअर दॅट इज एक्सपायर्ड ड्युरिंग द फोर्स्ड ब्रिदिंग इज कॉल्ड ॲज एक्सपिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम, अँड इट शुड बी इट्स व्हॅल्यू is near about 1000 to 1100 ml. to 1100 ml. ठीक आहे, एवढं असतं. बरोबर आहे. नंतर एक्सपिरेटरी रिझर्व व्हॉल्यूम नंतर मग काय नेक्स्ट टर्म इज डेड स्पेस. DEAD, डेड स्पेस. ओके,
इज कॉल्ड ॲज DS, डेड स्पेस. आता डेड स्पेस म्हणजे काय? डेड स्पेस म्हणजे काय की द पर्टिक्युलर स्पेस, दॅट स्पेस इज नॉट इन्वॉल्ड इन द एक्सचेंज ऑफ गॅसेस. ठीक आहे, म्हणजेच काय? दॅट स्पेस इज फ्रॉम नोज टू ब्रँचिओल. ठीक आहे, जी स्पेस ज्याच्यामध्ये नोज टू ब्रँचिओल, जसं आता बघा, दिस इज द नोज, ओके, दिस इज द रेस्पिरेटरी ट्रॅक्ट, ठीक आहे, माउथ, ओके, then ट्रकिया. ओके, आता हे थोडंसं लांब घेतलं मी. ठीक आहे, नंतर ब्रॉन्काय अँड देन ब्रँचेस अप टू द ब्रँचिओल्स. ठीक आहे, आता ही जी स्पेस आहे, आता लक्षात ठेवायचं, फ्रॉम नोज टू ब्रँचिओल्स. ठीक आहे, ब्रँचिओल्स, जे ब्रँचिओल्स नंतर काय? ॲल्व्हिओली. ठीक आहे, तर ही जी स्पेस आहे नोजपासून सुरू झाली आणि कुठपर्यंत ती स्पेस आहे? ब्रँचिओलपर्यंत. ठीक आहे, आणि ब्रँचिओल नंतर मग काय? एअर सॅक असते. ठीक आहे, तर त्या स्पेसला म्हणायचं, या स्पेसला म्हणायचं डेड स्पेस. काय म्हणायचं? डेड स्पेस. द व्हॉल्यूम ऑफ एअर प्रेझेंट इन, द व्हॉल्यूम ऑफ एअर प्रेझेंट इन डेड स्पेस or present in respiratory tract. याला रेस्पिरेटरी ट्रॅक्ट म्हणायचं. इथपासून सुरू झाली ही आहे रेस्पिरेटरी ट्रॅक्ट, नोजपासून ब्रँचिओलपर्यंत. ठीक आहे, अँड दिस पर्टिक्युलर स्पेस इज नॉट इन्वॉल्ड इन द गॅसियस एक्सचेंज. डेड स्पेस मीन्स द व्हॉल्यूम ऑफ एअर प्रेझेंट इन रेस्पिरेटरी ट्रॅक्ट but not involved in gaseous exchange. Okay. Now this space is from space that is present between nose to terminal branchiole. ठीक आहे, या स्पेसला म्हणायचं डेड स्पेस. आणि या डेड स्पेसमध्ये म्हणजे नोजपासून काय ब्रँचिओलपर्यंत जी स्पेस आहे, या स्पेसमध्ये एअरचा व्हॉल्यूम जो आहे तो एअरचा व्हॉल्यूम आहे 150 ml. अँड दी व्हॉल्यूम ऑफ एअर, इट इज व्हॉल्यूम ऑफ एअर इन डेड स्पेस इज 150 ml. म्हणजे या ठिकाणी 150 ml काय एअर असते. ठीक आहे, तर याला काय म्हणायचं? डेड स्पेस. त्याला काय म्हणायचं? डेड स्पेस. नंतरची डेफिनेशन आहे रेसिड्युअल व्हॉल्यूम. ओके, नेक्स्ट, दॅट रेसिड्युअल व्हॉल्यूम मीन्स वी कॅन से RV, रेसिड्युअल व्हॉल्यूम. ठीक, द रेसिड्युअल व्हॉल्यूम मीन्स द व्हॉल्यूम ऑफ एअर दॅट रिमेन्स इन द लंग्स. The volume of air that remains in the lungs after force remains in the lungs, and the volume of air that remains in the lungs and dead space, remains in the lungs and dead space. Residual volume, the volume of air that remains in the lungs and dead space even after maximum expiration. Even after maximum expiration. तर मॅक्झिमम एक्सपिरेशन म्हणजे काय की जसं आपण फोर्सिबली इन्स्पिरेशन केलं म्हणजे काय, एअर जोराने ओढली. ठीक आहे, आणि मग काय, जेव्हा जोराने ओढली आणि जोराने मग काय सोडली बाहेर, एअर बाहेर सोडली. म्हणजे त्याचा अर्थ काय की जेव्हा एअर काय फोर्सिबली आपण काय एक्सपायर्ड करतो नोजद्वारे, ठीक आहे, तेव्हा त्या लंग्समधली पूर्ण एअर निघून जात नाही,
तर एअर काय बाकी राहते. म्हणजेच काय पोस्ट एक्सपिरेशन केल्यानंतर ही लंग्समध्ये आणि डेड स्पेसमध्ये काय असते, एअर प्रेझेंट असते. ठीक आहे. तर ती एअर, राहिलेली जी एअर जी असते तिला म्हणायचं रेसिड्युअल व्हॉल्यूम. काय म्हणायचं तिला, रेसिड्युअल व्हॉल्यूम. अँड दॅट रेसिड्युअल व्हॉल्यूम इज, अँड इट्स व्हॅल्यू इज about 1100 to 1200 ml. म्हणजेच एवढी एअर, म्हणजेच पोस्ट एक्सपिरेशन झाल्यानंतरही काय होतं की लंग्समध्ये जी एअर, पूर्ण लंग्स कधीच खाली होत नाही, लंग्समध्ये एअर असते आणि लंग्समध्ये असते आणि कुठं असते, डेड स्पेसमध्ये पण एअर असते. तर ठीक आहे, लंग्समधली एअर आणि डेड स्पेसमधली एअर आफ्टर पोस्ट एक्सपिरेशन जी एअर असते त्या एअरला काय म्हणायचं, रेसिड्युअल व्हॉल्यूम असते. आणि ती जवळपास किती असते, 1100 to 1200 ml असते. ठीक आहे. नंतर आता बघा याच्यामध्ये, त्याच्यानंतर काय ज्याला काय म्हणू आपण, लंग्स कपॅसिटीज. दोन पुन्हा टर्म्स आहे याच्यामध्ये, लंग्स कपॅसिटीज. ओके. नाउ the first term is total lung capacity, number one, that is total lung capacity. ठीक आहे, टोटल लंग कॅपॅसिटी. आता टोटल लंग कॅपॅसिटी म्हणजे काय, द मॅक्झिमम अमाऊंट ऑफ एअर, दॅट इज द मॅक्झिमम अमाऊंट ऑफ air present in, that is the maximum amount of air that the lungs can hold, that the lungs can hold, after the maximum forceful inspiration is called as total lung capacity. ठीक आहे. आता याचा अर्थ काय की टोटल लंग कॅपॅसिटी म्हणजे काय, द मॅक्झिमम अमाऊंट ऑफ एअर दॅट द लंग्स कॅन होल्ड आफ्टर द मॅक्झिमम फोर्सफुल इन्स्पिरेशन. ठीक आहे. आता बघा, लंग्सची एक कॅपॅसिटी आहे की किती लंग्समध्ये एअर त्याच्यामध्ये मावू शकते. म्हणजेच काय, लंग्स काय करू शकते, मॅक्झिमम किती एअर होल्ड करू शकते. केव्हा होल्ड करेल, जेव्हा इन्स्पिरेशन होईल. म्हणजे जसं श्वास मी घेईल फोर्सिबली, फोर्स ब्रिदिंग आहे, जेवढा आत एअर घेता येईल आणि आत पूर्ण टोटल ताकदीनिशी एअर आपण आत घेतली आणि आत गेल्यानंतर ती एअर लंग्समध्ये काय होईल, म्हणजेच काय, लंग्स काय होईल, एक्सपांड होईल. ठीक आहे. मॅक्झिमम इन्स्पिरेशन ज्याला म्हणायचं, म्हणजेच काय, पीक पॉईंटपर्यंत काय एअर काय करायचं, इन्स्पायर करायचं. ठीक आहे. तर लंग्समध्ये जास्तीत जास्त एअर, व्हॉल्यूम ऑफ एअर काय केलं जाईल, भरल्या जाईल. बरोबर आहे. तर त्या व्हॉल्यूम ऑफ एअरला काय म्हणायचं, टोटल लंग कॅपॅसिटी म्हणायचं. बरोबर आहे. म्हणजेच फोर्सिबली इन्स्पिरेशन प्रोसेस झाल्यानंतर काय होईल की लंग्स पूर्ण भरून जातील आणि काय होतील, एक्सपांड होतील. मॅक्झिमम कपॅसिटी असेल लंग्सची. ठीक आहे. तर ती मॅक्झिमम कपॅसिटी म्हणजेच काय, दॅट इज द टोटल लंग, TLC ज्याला म्हणू आपण, टोटल लंग कॅपॅसिटी. अँड इट शुड बी 5200 to 5600. अँड इट्स व्हॅल्यू is 5200 to 5600 ml. म्हणजेच काय की एवढ्या व्हॉल्यूम, म्हणजेच काय, एवढी ml पर्यंत अमाऊंट ऑफ एअर जी आहे ती काय करते, लंग्स काय करू शकते, होल्ड करू शकते. ठीक आहे. तर त्याला म्हणायचं टोटल लंग कपॅसिटी. ठीक आहे. सेकंड टर्म इज वाइटल लंग कपॅसिटी. वाइटल लंग कपॅसिटी, VC, वाइटल लंग कपॅसिटी, VC.
the maximum amount of air that can be breathed, the maximum amount of air that can be breathed out, that can be breathed out, that can be breathed out after a maximum inspiration, after a maximum inspiration, आफ्टर अ मॅक्झिमम इन्स्पिरेशन. बरोबर आहे. आता बघा व्हायटल लंग कॅपॅसिटी. आता काय म्हणतो व्हायटल लंग कॅपॅसिटीमध्ये, द मॅक्झिमम अमाऊंट ऑफ एअर दॅट कॅन बी ब्रीथड आउट. ठीक आहे, आफ्टर अ मॅक्झिमम इन्स्पिरेशन. बरोबर आहे. म्हणजेच काय, मॅक्झिमम इन्स्पिरेशन म्हणजे हवा आत गेली, फोर्सिबली आपण आत घेतली आणि फोर्सिबली ते बाहेर सोडली, एक्सपायर केलं. ठीक आहे. आणि त्याच्यामुळे काय म्हणजेच काय, मॅक्झिमम म्हणजेच काय, ही प्रोसेस मॅक्झिमम इन्स्पिरेशन झाले. ठीक आहे. द मॅक्झिमम अमाऊंट ऑफ एअर दॅट कॅन बी ब्रीथड, दॅट कॅन बी ब्रीथ आउट. ठीक आहे. दॅट कॅन बी द मॅक्झिमम अमाऊंट ऑफ एअर दॅट कॅन बी ब्रीथ आउट आफ्टर अ मॅक्झिमम इन्स्पिरेशन. म्हणजेच काय की मॅक्झिमम इन्स्पिरेशन नंतर काय, मॅक्झिमम काय एक्सपिरेशन जे असते, मॅक्झिमम एक्सपिरेशन, त्याला काय म्हणायचं, टोटल लंग कॅपॅसिटी, सॉरी व्हायटल लंग कॅपॅसिटी. ठीक आहे. आणि हे मीन्स दिस व्हायटल लंग कॅपॅसिटी इट इज दी सम टोटल ऑफ TV टायडल वॉल्यूम प्लस IRV म्हणजेच काय, इन्स्पिरेटरी रिझर्व वॉल्यूम प्लस दॅट इज दी एक्सपिरेटरी रिझर्व वॉल्यूम, एक्सपिरेटरी रिझर्व वॉल्यूम. ठीक आहे. दॅट इज द सम टोटल ऑफ ऑल दीज थ्री अँड इट शुड बी, आणि हे किती असायला पाहिजे, 4100 to 4600 ml, 4100 to 4600 ml. ठीक आहे. This is regarding the vital lung capacity. Vital lung capacity means the maximum amount of air that can be breathed out. म्हणजे जास्तीत जास्त एअर काय करायचं, ब्रीथ आउट करायचं आफ्टर मॅक्झिमम इन्स्पिरेशन. म्हणजेच काय, मॅक्झिमम एक्सपिरेशन केव्हा होईल, जेव्हा मॅक्झिमम इन्स्पिरेशन होईल. म्हणजेच खूप जोराने हवा आत ओढली आणि खूप जोराने हवा बाहेर सोडली, ब्रीथ आउट ज्याला म्हणायचं. ठीक आहे. आफ्टर मॅक्झिमम इन्स्पिरेशन. ठीक आहे. मॅक्झिमम म्हणजेच मॅक्झिमम इन्स्पिरेशन आणि मग नंतर काय, मॅक्झिमम एक्सपिरेशन. ठीक आहे. तर मॅक्झिमम एक्सपिरेशन म्हणजेच काय, द मॅक्झिमम अमाऊंट ऑफ एअर दॅट कॅन बी ब्रीथड आउट आफ्टर अ मॅक्झिमम इन्स्पिरेशन अँड इट इज अ सम टोटल ऑफ टायडल वॉल्यूम, इन्स्पिरेटरी रिझर्व वॉल्यूम अँड एक्सपिरेटरी रिझर्व वॉल्यूम अँड इट शुड बी 4100 to 4600 ml. Okay. This is regarding the some important terms which are related to respiration topic. Okay, thank you.